नववर्षाचे स्वागत करताना सर्व नागरिकांनी कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन परिमंडल 2 पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी केले आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण पनवेल परिसरातील हॉटेल, ढाबे, फार्म हाऊस, खासगी बंगल्यांना पार्टीच्या आयोजनासाठी पसंती देत आहेत. तालुक्यातील अनेक फार्म हाऊस आणि बंगले बुक करण्यात आले आहेत, परंतु या सर्व घडामोडींवर करडी नजर पोलिसांची आहे. उत्साहात कोणताही नियमबाह्य तसेच अनुचित प्रकार सहन केला जाणार नाही असा इशारा पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिला असून ठिकठिकाणी नाकाबंदी, ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस केल्या जाणार आहेत, अंमली पदार्थाची वाहतूक आणि सेवन करणे याविरोधात सुद्धा कारवाई केली जाणार आहे. तरी प्रत्येकाने काळजी घेऊन कायद्याचे उल्लंघन न करता सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचे स्वागत करावे असे आवाहन पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी केले आहे. साठी नाकाबंदी लागणार आहे, स्पेशली ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस होणार आहे. ठिकठिकाणी फिक्स पॉईंट आहे आणि बंदोबस्त लागलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी लावून त्या ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करण्यात येणार आहे. प्रत्येक ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी बंदोबस्त लागणार आहे आणि त्या ठिकाणी अंमली पदार्थाच्या दृष्टीने चेकिंग चालू आहे. नवीन वर्षाच्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांनी नववर्षाचं जे स्वागत आहे आणि तयारी आहे त्या संदर्भात काळजीपूर्वक तयारी करावी, आनंदाने साजरा करावा, कुठेही मद्यपिऊन वाहन चालू नये. आणि नवी मुंबई पोलिसांची 112 जी कॉल आहे त्या ठिकाणी काही मदत लागल्यास तात्काळ कॉल करावा. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.